नमस्कार मंडळी, या व्हिडिओत आपण इडली कशी करायची ते बघणार आहोत। त्यासाठी इडली कुकरमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे। पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला। इडली प्लेटमध्ये आपण बॅटर घालून घेणार आहोत। याप्रमाणे सगळ्या इडली प्लेट्समध्ये बॅटर घालून प्लेट्स रेडी करून ठेवायचे। इडली कुकरमधील पाण्याला वाफ आलेली आहे। आता आपण बॅटर घातलेल्या प्लेट्स यात ठेवणार आहोत। ही 3 छिद्र जी दिसतात आहे तुम्हाला, त्याच्या वरती परत 3 छिद्र येईल अशी प्लेट ठेवायची नाही आहे आपल्याला। त्याच्या बाजूला येतील छिद्र अशी प्लेट ठेवायची आहे। अशा पद्धतीने आपण सर्व प्लेट्स ठेवून घेणार आहोत आणि इडली पात्राला झाकण लावणार आहोत। आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया। 10 ते 12 मिनिटात आपल्या इडल्या तयार होतील। तुम्ही बघू शकता, इडली कुकरमधून वाफ अशी सरळ निघते आहे। ती जेव्हा अशी वर जाईल तेव्हा आपली इडली पूर्णतः शिजलेली असेल। इडली कुकरची वाफ आता वर जायला लागली आहे, याचाच अर्थ आपल्या इडल्या झाल्या असाव्या। चाकूला काही चिपकलेलं नाही, म्हणजेच आपल्या इडल्या झाल्या आहेत। इडली कुकर थंड होईपर्यंत झाकण लावून 10 मिनिटं तसाच ठेवायचा आहे, म्हणजे इडल्या पटापट निघतात। आपली इडली रेडी झाली आहे। आता ती आपण काढून घेऊया। बघू शकता किती अलगद निघाली आहे इडली, चांगली सच्छिद्र पण झाली आहे। इथे इडलीचा तुम्ही सॉफ्टनेस बघू शकता। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका। धन्यवाद।